Hi everyone, good morning all of you. In last lecture we see the fertilizers. In that lecture we see the definition of fertilizer, and most important we see the difference between fertilizers and manure. In those lecture we already cover the important characteristic or different examples of nitrogenous fertilizers. In classification of fertilizers, we see that the fertilizers are classified into straight fertilizer, complex fertilizer, and mixed fertilizers. Straight fertilizers, it means when the fertilizers provide only one nutrient, then that fertilizers are called as straight fertilizers. For example, urea. जेव्हा एक फर्टिलायझर एकच कंटेंट प्रोव्हाइड करतं त्या फर्टिलायझरला आपण स्ट्रेट फर्टिलायझर असे म्हणतो. ज्याचं एक्झाम्पल आहे युरिया. आपल्याला माहिती आहे युरिया काय करतो, जमिनीमध्ये नायट्रोजन सप्लाय करतो. इन कॉम्प्लेक्स फर्टिलायझर, इफ द फर्टिलायझर्स प्रोव्हाइड्स मोर दॅन 2 इसेन्शियल न्यूट्रिएंट, आयदर नायट्रोजन, आयदर फॉस्फरस और पोटॅशियम, देन दॅट फर्टिलायझर्स आर कॉल्ड ॲज कॉम्प्लेक्स फर्टिलायझर. जेव्हा एखादं फर्टिलायझर दोनपेक्षा जास्त फर्टिलायझर काय करत असेल, जमिनीमध्ये प्रोव्हाइड करत असेल, तर त्या फर्टिलायझर्सला आपण कॉम्प्लेक्स फर्टिलायझर असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल DAP, ज्याला आपण डायअमोनियम फॉस्फेट, तर DAP नायट्रोजनसुद्धा ॲड करतं आणि फॉस्फरससुद्धा ॲड करतं. जर त्याचं आपण प्रपोर्शन पाहिलं तर DAPमध्ये 18-46 असं पर्सेंटेज असतं. म्हणजे 18% ते नायट्रोजन सप्लाय करतं तर 46% फॉस्फरस सप्लाय करतं. तर हे जे फर्टिलायझर आहे त्याला आपण कॉम्प्लेक्स फर्टिलायझर असे म्हणतो. तर मिक्स्ड फर्टिलायझर म्हणजे काय, की जे स्ट्रेट फर्टिलायझर्स आहेत, म्हणजे युरिया असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल, म्युरेट ऑफ पोटॅश असेल, दोनपेक्षा जास्त या स्ट्रेट फर्टिलायझरचं याच्यामध्ये काय असतं, मिक्सचर असतं. So in mixed fertilizer, these are the physical mixtures of straight fertilizers, either it is a combination of single superphosphate and urea, or it is a combination of urea, single superphosphate and MOP. So it is nothing but it is a mixture of straight fertilizers which are mixed manually or mechanically. So these are the important points regarding the straight fertilizer, complex fertilizer and mixed fertilizers. Then we see the phosphatic fertilizers. Phosphatic fertilizer, it means when the fertilizers provide phosphorus into the soil, that fertilizers are called as phosphatic fertilizers. जेव्हा आपण खते टाकतो आणि ती खते जर फॉस्फरस प्रोव्हाइड करत असतील तर त्या खतांना आपण फॉस्फॅटिक फर्टिलायझर असे म्हणतो. So the fertilizers will supply the phosphorus to the plant growth. These fertilizers are known as phosphatic fertilizers, and these phosphatic fertilizers are classified on the basis of their solubility. If the fertilizers are soluble in water, then that fertilizers are called as water soluble. If the fertilizers are dissolved in citric acid, then that fertilizers are called as citric acid soluble fertilizers. And if the phosphatic fertilizers are insoluble, it means when this fertilizer doesn't dissolve in any type of solvent, then that fertilizers are called as insoluble fertilizers. तर आपण पाहिलं की फॉस्फॅटिक फर्टिलायझर म्हणजे जे फॉस्फरस प्रोव्हाइड करतात त्या खतांना आपण फॉस्फॅटिक फर्टिलायझर म्हणतो. आणि ह्या फॉस्फॅटिक फर्टिलायझरचं क्लासिफिकेशन ते कोणत्या सॉल्वंटमध्ये डिझॉल्व्ह होतात किंवा ते डिझॉल्व्ह होतात की नाही यावरून याचे 3 ग्रुप केलेत. पहिलं म्हणजे वॉटर सोल्युबल. जी खतं पाण्यामध्ये विरघळतात त्यांना वॉटर सोल्युबल असे म्हणतो. जी खते सायट्रिक ॲसिडमध्ये विरघळतात त्यांना सायट्रिक ॲसिड सोल्युबल फर्टिलायझर असे म्हणतो. आणि जी खते म्हणजे जी फॉस्फरस प्रोव्हाइड करणारी खते आहेत, जी कोणत्याही सॉल्वंटमध्ये विरघळत नाहीत, अशा खतांना आपण इनसोल्युबल फॉस्फॅटिक फर्टिलायझर असे म्हणतो. तर त्याचं दुसरं नॉमेनक्लेचर पण आहे, ज्याला आपण वॉटर सोल्युबल म्हणजेच मोनोकॅल्शियम फॉस्फेट, सायट्रिक ॲसिड सोल्युबल म्हणजे डायकॅल्शियम फॉस्फेट आणि इनसोल्युबल म्हणजेच ट्रायकॅल्शियम फॉस्फेट. सो दिस आर द अनदर नॉमेनक्लेचर ऑफ दिस फॉस्फॅटिक फर्टिलायझर. In this image, you can see that there is examples of water-soluble fertilizers such as single superphosphate, double superphosphate, and triple superphosphate. The percentage of their phosphorus content is also given. Single superphosphate consists of 16% phosphorus, whereas double superphosphate consists of 32% phosphorus, and triple superphosphate consists of 48% phosphorus.
जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे ज्याच्यामध्ये 16% फॉस्फरस आहे. 16% फॉस्फरस याचा अर्थ जेव्हा आपण 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट वापरतो तेव्हा ते 100 किलो फक्त 16% फॉस्फरस काय करतात जमिनीमध्ये ॲड करतात. किंवा डबल सुपर फॉस्फेटचं पर्सेंटेज आहे ते 32% आहे आणि ट्रिपल सुपर फॉस्फेटचं जे पर्सेंटेज आहे ते किती आहे 48%. In this image you can see that the percentage of phosphorus which are present in these fertilizers as well as the characteristic of water soluble fertilizers such as these are mostly suitable for neutral and alkaline soil. They form insoluble iron and aluminum phosphate in acid soil, and it is mostly used for crop short duration crops such as wheat, sorghum and pulses. So these are the important characteristic of water soluble phosphatic fertilizers. Here the percentage is also given. Single super phosphate provides the 16 to 20% phosphorus, and along with phosphorus it consists of calcium as well as sulfur. जे सिंगल सुपर फॉस्फेट फर्टिलायझर आहे जे जनरली 16 ते 20% फॉस्फरस जमिनीमध्ये ॲड करते. फॉस्फरस बरोबरच ते कॅल्शियम किंवा सल्फर हे दोन्ही घटकसुद्धा काय करतात जमिनीमध्ये ॲड करतात. जसं कॅल्शियम 19.5% जमिनीमध्ये ॲड करतो तर सल्फर असेल तो 12.5% सल्फर ते काय करतं जमिनीमध्ये ॲड करतं. त्यानंतर DSP म्हणजे डबल सुपर फॉस्फेट हे 32% फॉस्फरस ॲड करतं तर TSP हे 48% फॉस्फरस काय करतं जमिनीमध्ये ॲड करतं. जे MAP आहे जे नायट्रोजन 11 ते 12% आणि फॉस्फरस 48% प्रोव्हाइड करतो आणि जे DAP आहे ते 46%. So these are the chart which consist the phosphatic fertilizers, or this chart consists the fertilizer which provide phosphorus to the soil. Citric acid soluble. The examples of citric acid soluble is basic slag and dicalcium phosphate. Basic slag provide 15 to 18% phosphorus, while dicalcium phosphate provide 34 to 39% phosphorus. In this slide you can see the images of basic slag as well as dicalcium phosphate. So citric acid soluble phosphoric fertilizer which consist the basic slag and dicalcium phosphate. Basic slag provides near about 14 to 80% phosphorus, and dicalcium phosphate provide 34 to 39% phosphorus. And the important characteristic of these fertilizers are they are basic in reaction, so suitable for acidic soil. जी बेसिक स्लॅग आहे ती त्याचा pH असतानाच बेसिक आहे, ज्याचा अर्थ ज्याचा pH 7पेक्षा जास्त आहे. त्यामुळे ही खते आपण प्रामुख्याने जी सॉईल ॲसिडिक आहे त्या सॉईलमध्ये वापरतो. कारण बेसिक स्लॅग जर आपण अल्कलाइन सॉईलमध्ये वापरलं तर तिथे एक रिस्क असते कशाची, तर त्याचा pH अजून वाढण्याची किंवा ती जमीन सॅलिनिटी किंवा सोडिक होण्याची. सो जर आपल्याला फॉस्फरस ॲड करायचं असेल आणि ती जमीन जर तिचा pH जर कमी असेल, ती जमीन जास्त ॲसिडिक असेल, तर त्या जमिनीचं रिक्लेमेशनसाठी प्लस त्यामध्ये फॉस्फरस ॲड करण्यासाठी आपण काय करतो, बेसिक स्लॅगचा काय करतो यूज करतो. ही जी खते असतात ती जी लाँग ड्युरेशन क्रॉप्स आहेत, जसं शुगर केन असेल, त्यानंतर कॉफी असेल, टी असेल, तर या क्रॉपमध्ये आपण काय करतो या प्रकारची खते यूज करतो. देन इनसोल्युबल ऑर ट्राय कॅल्शियम फॉस्फेट. ही जी खते आहेत ती कोणत्याही सॉल्व्हेंटमध्ये डिझॉल्व होत नाही. जर ते वॉटर असो किंवा दुसरे वीक ॲसिड्स असो, सिट्रिक ॲसिड असो, तर या कोणत्याही सॉल्व्हेंटमध्ये ही फॉस्फरस काय होतं, फॉस्फॅटिक फर्टिलायझर्स काय होतात, विरघळत नाहीत आणि त्यामुळे आपण या खतांना इनसोल्युबल असे म्हणतो. तर यामध्ये दोन फर्टिलायझर्सचा समावेश होतो, सच एज रॉक फॉस्फेट अँड रॉ बोन मिल. तर रॉक फॉस्फेट जो आहे तो 20 ते 40% फॉस्फरस प्रोव्हाइड करतो, तर बोन मिल जे आहे ते जनरली 20 ते 25% फॉस्फरस जमिनीमध्ये ॲड करतात. ह्या इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता की रॉक फॉस्फेट किंवा बोन मिलचा इमेज आहे. देन फॉस्फेट रॉक. सो इन दिस स्लाइड यू कॅन सी दॅट हाऊ द फॉस्फेट रॉक इज लुक. And this phosphate rock is broadcasted into the field in which we add phosphorus, and the time required for the dissolution of the phosphatic rock necessity its application in advance of plant demand. हे जे क्रॉप आहे म्हणजे हे जे फर्टिलायझर आहे जर आपण जमिनीमध्ये ॲड करायचं असेल तर आपल्याला हे जेव्हा त्या प्लॅन्टची डिमांड आहे त्याच्या फार पूर्वी आपल्याला ते जमिनीमध्ये ॲड करावं लागतं. कारण आपल्याला माहिती आहे ही फर्टिलायझर कोणत्याही सॉल्वंट मध्ये डिझॉल्व होत नाही, त्यामुळे त्याचं अपटेक जे असतं ते अपटेक स्लोली असतं.
त्यामुळे जर समजा आपल्याला रॉक फॉस्फेट जर आपल्याला वापरायचा असेल तर रॉक फॉस्फेट हा सुरुवातीलाच आपण काय केला पाहिजे, जमिनीमध्ये ॲड केला पाहिजे. आणि त्यामुळे त्याचं जे ॲक्टिवेशन असतं त्या ॲक्टिवेशनसाठी टाईमची गरज असते. सो टाईम कन्झ्युमिंग ह्याचं मेकॅनिझम आहे. देन इन दिस स्लाइड you can see the phosphorus cycle. In this cycle you can see that the different sources which provide the phosphorus, as well as you can see that how the different chemical reactions take place in the soil for mobilizing the phosphorus, and also in this cycle you can see that how the phosphorus is lost from the soil. ही जी फॉस्फरस सायकल आहे ज्याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरस नक्की जमिनीमधून कुठून कुठून येतो किंवा त्याचे सोर्स कोणते आहेत याची आपल्याला माहिती कळते. जसं ॲनिमल आणि प्लांट रेसिड्यूमधून असेल किंवा मायक्रोबियल रिॲक्शन्समधून असेल, ह्युमसमधून असेल, हे काय झाले, सोर्स झाले ज्याच्याद्वारे तो फॉस्फरस त्या जमिनीमध्ये काय केला जातो, ॲड केला जातो. तर ह्या ज्या रिॲक्शन्स आहेत, ॲडसॉर्प्शन असेल, त्यानंतर डिझॉल्युशन असेल, प्रिसिपिटेशन असेल, मिनरलायझेशन, इमोबिलायझेशन, ह्या डिफरंट प्रोसेस आहेत ज्याच्यामुळे तो फॉस्फरस त्या जमिनीमध्ये ॲड केला जातो, तो डिझॉल्व होतो आणि प्लॅन्टद्वारे काय केला जातो, अपटेक केला जातो. सो इन द फॉस्फरस सायकल the information regarding the sources, information regarding the mobilization of that phosphorus, and information regarding the losses from that soil. जर लॉसेसचा विचार केला, जर लिचिंग आहे किंवा रन ऑफ असेल, इरोजन असेल, या कारणांमुळं त्या जमिनीतला तो फॉस्फरस काय होऊ शकतो, लॉस होऊ शकतो. लिचिंग म्हणजे काय की जेव्हा हेवी इरिगेशन आपण करतो किंवा हेवी रेनफॉल होतो तेव्हा काय होतं, त्या पाण्याबरोबर ते फॉस्फरस काय होतो, जमिनीतून निघून जातो, पर्क्युलेट होऊन जातो आणि अशा प्रकारे तो लॉस होतो. तर रन ऑफ म्हणजे काय की जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा काय होतं, त्या पाण्याबरोबर जे टॉपची सॉईल असते ती टॉपची सॉईलसुद्धा काय जाते, वाहून जाते आणि त्यामध्ये जो ह्युमिक कंटेंट आहे, जो फॉस्फरस ॲड करतो आहे, तो सोर्स गेल्यामुळं तो काय होतो, फॉस्फरसचा लॉस होतो. सो इन दिस फॉस्फरस सायकल द इन्फॉर्मेशन रिगार्डिंग द sources, their activation, and the losses of phosphorus is given. Then availability of the phosphorus. If the pH of the soil is near about 6 to 7, then in that soil there is a high availability of the phosphorus. Then these are the ionic form of phosphorus. We see the ionic form of nitrogen such as nitrate form, ammonical, and so in this phosphorus also there is ionic form, and in that form only the plant absorbs that phosphorus, such as H2PO4 minus, which is applicable in acidic soil, and HPO4 minus in the alkaline soil. So these are the ionic forms of phosphorus. Then in this slide you can see that there is one quote such as no phosphorus, no food. So it give the importance of the phosphorus, because we know that the role of phosphorus, such as it is required in root development, it is required for increasing the size of fruit, it is important, or it affect on the color of the fruits, size of the flowers. So total production or the production parameters are depend upon the phosphorus. If the phosphorus is lack in that soil, then production is also less, and due to this reason there is a quote, no phosphorus, no food. आपल्या फॉस्फरसचे रोल माहिती आहे, फॉस्फरस रूट डेव्हलपमेंट स्टेजसाठी इसेन्शियल आहे. त्याचबरोबर फळांचा आकार असतो, फळांचा रंग असेल, तसेच फुलांचा आकार असेल, या सर्वांच्या डेव्हलपमेंटसाठी फॉस्फरसची गरज असते आणि त्यामुळे फॉस्फरसला आपण इसेन्शियल न्यूट्रिएंट असं म्हणतो. So in this image you can see that the deficiency of the phosphorus. Deficiency, it means when the phosphorus is less or when the phosphorus is lack in that soil, then this type of symptoms are appeared on the leaves of that plant, such as purplish color appeared on the leaves, as well as the growth is stunted, the root development is also stopped, and due to this ultimately it affect on the yield of that crop. जर फॉस्फरसची डेफिशियन्सी असेल तर जी पानं असतात ती जांभळ्या कलरची होतात, त्याचबरोबर जी वाढ असते त्या झाडांची, ती झाडांची वाढसुद्धा काय होते, खुंटते. त्यामुळे आपल्याला फॉस्फरस हा जेवढे प्लॅन्टची गरज आहे, रिकमेंडेड डोस, तेवढा आपल्याला फॉस्फरस जमिनीमध्ये काय केला जातो, प्रोव्हाइड केला जातो. सो इन दिस वे आय कवर ऑल द इम्पॉर्टंट पॉईंट्स रिगार्डिंग द फॉस्फरस. इफ यू हॅव एनी टाईप ऑफ डाउट्स अँड क्वेरी रिगार्डिंग द फॉस्फरस, प्लीज कॉन्टॅक्ट विथ मी. थँक्यू.